Hello everyone, welcome. Science Part 2, Lesson number 4, Environmental Management. We learn about the need of environment conservation. For conservation, we study about a story, a big story of a small man. You have look at the picture of man. This is Jadav Molai Peng. Uh, Jadav Molai Peng is a highly capable person born in nomadic tribe of Assam. Born in 1963, he is working as a forest worker since the age of 16 years. तुम्हाला हे जे पर्सन दिसते ते मोलाय पेंग आहेत आणि हे जे आहेत ते नोमॅडिक ट्राईब म्हणजे आदिवासी जमाती किंवा आसाम मधल्या ज्या जमाती आहेत त्यामधला एक व्यक्ती आहे आणि 1963 मध्ये त्याचा जन्म झालेला आहे. फॉरेस्ट वर्कर म्हणजे जंगलातील एक मजूर असं तो सिन्स म्हणजे 16 वर्षाचा असल्यापासून तो काम करत होता. Once large number of snakes died in the flood of Brahmaputra river flowing by the village. As a preventive measure, Molai planted 20 bamboo plantest. आता ब्रह्मपुत्रा रिव्हरला दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावर पूल पूल फ्लड येत असतात, पूर येत असतात. पण जेव्हा खूप मोठ्या प्रमाणावर स्नेक्स डाय झाले आणि तेव्हा प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून मोलाई यांनी काय केलं तर 20 बांबूचे जे छोटी छोटी रोप आहेत ती लावली. In 1979, the local social forest department began a social afforestation project on 200 acres of land. Molai was one of the few forest workers who were looking after that project. मोलाय एका फॉरेस्ट डिपार्टमेंटने जेव्हा 1979 मध्ये एक सोशल अफॉरेस्टेशन हा प्रोजेक्ट सुरू केला होता 2 हेक्टर लँड्स मध्ये. तेव्हा त्यामध्ये एक वर्कर होता आणि जेव्हा तो प्रोजेक्ट कम्प्लीट झाला त्यानंतर देखील त्यांनी कंटिन्युअस प्लांटेशन केलेले आहे. मोलाई कंटिन्यू टू प्लांट द ट्रीज इवन आफ्टर द कम्प्लिशन ऑफ द प्रोजेक्ट. As a result, his continuous work of planting and caring for the trees on the barren land area witnessed the forest cover over the 1360 acres. आता कंटिन्युअस प्लांटिंग मुळे काय झालं किंवा त्याचं जे केअरिंग नेचर आहे टुवर्ड्स द ट्रीज याच्यामुळे काय झालं की तो जो 1360 एकर्स हा जो पार्ट आहे तो काय झाला तो फॉरेस्ट मध्ये कन्वर्ट झालेला आहे. जो बॅरन लँड होतं जिथं काही उगवत नव्हतं अशा ठिकाणी सुद्धा आता तिथे 1000 एक फॉरेस्ट डेव्हलप झालं. टुडे धिस जंगल इज कोकिलामुख of Johrat district of Assam is the result of hard work for 30 years. आणि सगळं त्याला 1360 एकर्स फॉरेस्ट मध्ये कन्वर्ट करायला 30 इयर्स लागलेले आहेत. आसाम मधल्या जोहरत डिस्ट्रिक्ट मध्ये कोकिलामुख इथं ते जंगल सिच्युएटेड आहे आणि याच कामासाठी प्रेस्टिजियस अवॉर्ड म्हणजे पद्मश्री जे भारत गव्हर्नमेंट भारताचं गव्हर्नमेंट देत असतं. He has been awarded with the prestigious Padma Shri Award by the Government of India for this unparalleled work. Unparalleled work म्हणजे काय तर हे त्याचं काही काम नव्हतं पण त्यांनी स्वतःहून त्या प्रोजेक्ट संपल्यानंतर देखील तेवढं त्यांची काळजी घेतली झाडांची. पुन्हा ते कंटिन्युअस वर्क करत गेला आणि ती झाडं जगवली आणि त्याच्या एका फॉरेस्ट मध्ये डेव्हलपमेंट करण्यात आली. हे त्याचं जे वर्क होतं याच्याबद्दल त्याला पद्मश्री हे अवॉर्ड मिळालेलं आहे. Now it is well known as the Molai jungle. Many people come together to destroy the forest, but a single person if determined can establish a new forest. हे सर्वात महत्वाचं सेंटेन्स आहे की फक्त एका कॉमन मॅननी मोलाय जंगल त्यासाठी त्याला काय तो काही ऑफिसर नव्हता किंवा एखादा सेलिब्रिटी नव्हता कोणी नाही कॉमन मॅन आहे तो. त्या कॉमन मॅननी काय केलंय सिंगल पर्सन फक्त त्याच्याकडे डिटर्मिनेशन होतं केअरिंग होतं नेचरकडे बघण्यासाठी अफेक्शन होतं आणि त्या दृष्टीने त्यांनी ते काम सुरू ठेवलं आणि त्यांनी एक मोठ्या फॉरेस्ट मध्ये त्या सर्व बॅरन लँडचं रूपांतर केलं. हे त्याची अचिव्हमेंट आहे. म्हणजे आपण जर ठरवलं एखादा कॉमन मनुष्याने देखील तर आपण एन्व्हायरमेंट मध्ये चेंजेस घडवून आणू शकतो. हा दृष्टिकोन नेचरकडे बघण्याचा हा मोलायनी आपल्यामध्ये डेव्हलप केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी स्वतःची 30 वर्ष त्यामध्ये घालवलेली आहेत. एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन अँड बायोडायव्हर्सिटी
most harmful effect of the environment pollution occurs on the living organism. हे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की एन्व्हायरमेंट पोल्युशन जेव्हा होतं तेव्हा लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये सर्वात जास्त इफेक्ट होतो. Have you seen some example? This is in your area. Our living world had been richly diverse. It consisted of varieties of plants and animals. However, we are not able to see some specific animals about which we had listened from our earlier generation. Who is responsible for this? Biodiversity is the richness of living organism in nature due to presence of varieties of organism, ecosystems and genetic variation within species. तर आपल्याला हे माहिती आहे की आपल्या आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये तुम्ही किंवा तुमच्या घरचे सुद्धा पूर्वी मिळत असतील तुम्हाला किंवा आता देखील पूर्वीचे जे आपले लोक आहेत आजी आजोबा असतील आमच्या वेळी असं नव्हतं. आमच्या वेळी खूप जंगल होतं, असं होतं तसं होतं. आता काही दिसत नाही. आता फक्त सिमेंटचं जंगल दिसून येतं किंवा हे प्राणी होते ते प्राणी होते. आपण फक्त पुस्तकांमध्ये ऐकतो, पाहतो. ह्या सगळ्या गोष्टी चेंजेस होत गेलेल्या आहेत अर्लियर जनरेशन्स मध्ये. मग मग यासाठी जबाबदार कोण आहेत? तर हे सगळं आपल्याच पिढी मध्ये जे काय चेंजेस झाले ते सगळं जबाबदार आहोत आपण. तर बायोडायव्हर्सिटी म्हणजे नक्की काय? तर लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये रिचनेस नॅचरली वेगवेगळ्या व्हरायटीज ऑर्गॅनिझम्स मध्ये आहेत, इकोसिस्टम्स मध्ये आहेत, जेनेटिक व्हेरिएशन्स आहेत आपल्या स्पेसीज मध्ये. ह्याला बायोडायव्हर्सिटी असं आपण बोलत असतो. बायोडायव्हर्सिटी ऑकर्स ॲट 3 डिफरंट लेवल्स: genetic diversity, species diversity and ecosystem diversity. First is genetic diversity. Occurrence of diversity among the organism of same species is genetic diversity. For example, each human being is different from other. Possibly wiping out the species arise if there is decrease in the diversity within the species whose members involve in sexual reproduction. तर जेनेटिक डायव्हर्सिटी हे कोणामध्ये घडून येते? तर जिथे सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं त्यामध्ये सर्वात जास्त घडून येतं. तर ह्युमन बिंग हे इच ह्युमन बिंग काय आहेत? एकमेकांपासून वेगवेगळे आहेत. आता ही डायव्हर्सिटी जी आहे ती सेम स्पेसीज मध्ये असते. जेनेटिक डायव्हर्सिटी म्हणजे नक्की काय? तर सेम स्पेसीज. आता ह्युमन आहे, ही एक स्पेस झाली. या स्पेसीज मध्ये वेगवेगळ्या प्रकारची डायव्हर्सिटी, म्हणजे आपण कोणीच कोणासारखे नसतो. खूप सारे चेंजेस असतात आपल्यामध्ये. कोणाचं हाईट मध्ये असेल, आपल्या हेअरच्या स्ट्रक्चर मध्ये असेल, आईज मध्ये असेल, आपल्या दिसण्यामध्ये असेल, आपल्या स्किन कलर मध्ये असेल, खूप सारे काय असतात? डिफरन्सेस असतात. याला म्हणायचं जेनेटिक डायव्हर्सिटी. आता हे कशामुळे होतं? तर आपल्यामध्ये जे सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं त्याच्यामुळे हे सगळ्या डायव्हर्सिटीज आपल्याकडे होऊ शकतात. हे आपण पाठीमागच्या लेसन मध्ये पाहिलेलं आहे. स्पेसीज डायव्हर्सिटी. Innumerable species of organisms occur in the nature. This is called species diversity. Species वेगवेगळ्या स्पेसीज आहेत नेचर्स मध्ये. जसे की आपण जर टायगर हे एक बघितलं तर टायगर मध्ये आपल्याला दिसून येतं किंवा कॅट या प्रकारात येतं. टायगर येतो, लायन येतं, आपल्या घरातलं मांजर येतं कॅट या प्रकारामध्ये. म्हणजे खूप वेगळं चित्ता येईल, लेपर्ड येईल, हे सगळे त्यामध्ये काय येतात? इन्क्लूड होतात. म्हणजे वेगवेगळ्या स्पेसीज त्यामध्ये दिसून येतात. स्पेसीज डायव्हर्सिटी इन्क्लुड्स व्हेरियस टाइप्स ऑफ प्लांट्स, ॲनिमल्स अँड मायक्रोब्स. तर प्लांट जर आपण घेतलं तर आपलं बघा हिबिस्कस फ्लावरचं जर प्लांट असेल तर त्यामध्ये कितीतरी वेगवेगळ्या कलरचे प्लांट्स दिसून येतात. कोणाच्या फुलांचे कलर वेगळे असतील तर कोणाचं पानांचं जे स्ट्रक्चर आहे ते वेगळं असतं, लीफचं स्ट्रक्चर. म्हणजे ह्याला म्हणायचं स्पेसीज डायव्हर्सिटी. इकोसिस्टम डायव्हर्सिटी. Many ecosystems are present in each region. Ecosystem is formed through the interaction between plants, animals, their habitat and changes in the environment. Each ecosystem has its own characteristics: animals, plants, microbes and abiotic factors. Ecosystem are also two types of natural and artificial. इकोसिस्टम हे प्रत्येक रिजन मध्ये देखील दिसून येतात. ह्या ज्या इकोसिस्टम्स आहेत त्यामध्ये इंटरॅक्शन होत असतं प्लांट्स अॅनिमल्सचं, त्यांचे हॅबिटेट, त्यांचे चेंजेस होत असतात एन्व्हायरमेंट मध्ये आणि प्रत्येकाचं एक वेगवेगळं कॅरेक्टरिस्टिक्स असतं. म्हणजे जसं की आता आपण पाहिलं रिजन वाईज जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोकण रिजन आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. जे विदर्भात आपण प्राणी वगैरे जास्त पाहू ते आपल्याकडे दिसून येत आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तर तेच कोकणामध्ये अजून त्याची व्हरायटी थोडी वेगळी असते.
तसंच जर आपण अजून थोडंसं वाईड त्याचा अँगल पाहिला तर बघा, महाराष्ट्र वेगळं आहे, जसं की बिहार वेगळं असेल, राजस्थानमध्ये गुजरातमध्ये वेगळं आहे, साऊथ इंडियामध्ये वेगळे, नॉर्थ इंडियामध्ये वेगवेगळे आहेत. ॲनिमल्स सुद्धा वेगवेगळे आहेत प्रत्येक ठिकाणी. तसंच आपली ह्युमन बिईंग्सची लाईफस्टाईल वेगवेगळी आहे राहण्याची. हे सगळे इकोसिस्टीम मधले चेंजेस आहेत. आणि हे इकोसिस्टीम 2 टाइप्स असतात, एक आर्टिफिशियल आणि नॅचरल असतात. Sacred groves. The forest conserved in the name of God and considered to be sacred is called as the sacred groves. These are in fact sanctuaries conserved by the society and not by the government forest department, and it has been conserved in the name of God. It has special protection. These clusters of thick forests are present not only in the western Ghats of India but in the entire country. More than 13,000 sacred groves have been reported in India. Where are such sacred groves in Maharashtra? Make a list and visit with your teachers. आता बघा, सेक्रेड ग्रुव्स म्हणजे काय, तर देवाचं नाव द्यायचं फॉरेस्टला. म्हणजे आणि ते फॉरेस्ट आहे ते गव्हर्नमेंटने सिक्युअर केलेलं नसतं, फॉरेस्ट डिपार्टमेंटने, तर ते लोकांनी सिक्युअर केलेलं असतं. म्हणजे आपल्याकडे देवराई असं बोललं जातं त्याला. म्हणजे तिथे काय असतं, तर असं तिथं फॉरेस्ट डेव्हलप केलं जातं, फक्त त्याला देवराई म्हणजे देवाचं नाव दिलं जातं. आपल्याकडे अशी एक धारणा आहे की देवाचं नाव दिलं की तिथं कोणी सहसा वाईट कृत्य करत नाहीत, म्हणजे ते कोणी फॉरेस्ट तोडणार नाही, जेणेकरून तिथली डायव्हर्सिटी मेंटेन राहील. ही लोकांनी केलेली प्रयत्न आहे, त्याला म्हणायचं सॅक्रिड ग्रूव्ज, पवित्र जागा थोडक्यात. माय रोल इन द एन्व्हायरमेंट. प्रत्येकाचा वैयक्तिक रोल असतो. जसं आपण मोलाय पँगचं पाहिलं, सेम त्याप्रमाणे प्रत्येकाने काय काय केलं पाहिजे एन्व्हायरमेंट कन्झर्वेशनसाठी, जेणेकरून डॅमेज नाही झालं पाहिजे. फर्स्ट पार्ट इज कन्झर्वेशन. कन्झर्विंग द अवेलेबल रिसोर्सेस. आपल्याकडे जे नॅचरल रिसोर्सेस आहेत ते कन्झर्व केले पाहिजेत. कंट्रोल, प्रिव्हेंटिंग द हार्म, स्टॉपिंग द हार्मफुल ऍक्टिव्हिटीज, चेंजिंग द माइंडसेट. कंट्रोल सर्वात महत्वाचं आहे. प्रिव्हेंटिंग द हार्म, जे हार्मफुल आपण करत असतो एन्व्हायरमेंटला, ते प्रिव्हेंट झालं पाहिजे, थांबलं पाहिजे, स्टॉप झालं पाहिजे त्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या. तसंच आपला जो माइंडसेट आहे, मी एकट्याने केलं तर काय होईल, हा माइंडसेट चेंज झाला पाहिजे. एकट्यापासूनच सुरुवात करायची आहे. प्रोडक्शन, रिवायवल ऑफ हार्म फॅक्टर्स ऑफ एन्व्हायरमेंट, अटेम्प्टिंग द इनोव्हेशन. आपल्याला जे फॅक्टर्स हार्मफुल आहेत ते रिवाईव्ह केले पाहिजेत. तसंच इनोव्हेशन केले पाहिजे की प्रत्येक गोष्टीमध्ये की हे जर यूज केलं तर आपण एन्व्हायरमेंटला हानिकारक नाहीये ना, हे आपण पाहून त्याचं प्रोडक्शन करायचं आहे. अवेअरनेस, त्यासाठी एज्युकेट केलं पाहिजे, गायडन्स दिलं पाहिजे, अवेअरनेस केलं पाहिजे, इमायटेशन केलं पाहिजे, ऑर्गनायझेशन एस्टॅब्लिश झालं पाहिजे, पार्टिसिपेशन. आता हा सर्वात महत्वाचा पण अवेअरनेस आपल्यामध्ये सर्वांमध्ये आला पाहिजे. सर्वांना एज्युकेट केलं पाहिजे, काय हार्मफुल आहे काय नाहीये याची जाणीव करून दिली पाहिजे. त्यासाठी गायडन्स केलं पाहिजे की प्लास्टिक पिशव्या जर बॅन केल्या आहेत आपल्या, तर आपण त्याच्यावर सोल्युशन्स काढले पाहिजे, वेगवेगळ्या रिमेडीज, त्यासाठी गायडन्स केलं पाहिजे. लोकांमध्ये अवेअरनेस आणला पाहिजे, का बंद केलं प्लास्टिक पिशव्या, अरे त्याचं रिझन सांगितलं पाहिजे, म्हणजे लोकांमध्ये अवेअरनेस येईल, अरे हे असं होतं. तर इमायटेशन, प्रतिकृती, चांगल्या गोष्टींची प्रतिकृती केल्या पाहिजेत. ऑर्गनायझेशन, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन एस्टॅब्लिश करून त्या पार्ट त्यांच्याकडे सोपवलं गेलं पाहिजे. पार्टिसिपेशन लोकांचं जेवढं जास्त असेल तेवढं एन्व्हायरमेंट आपण जास्त सुरक्षित करू. प्रिव्हेन्शन, प्रिव्हेंटिंग पॉसिबल हार्म्स. जे हार्मफुल घटक आहेत ते प्रिव्हेंट करता आले पाहिजेत, मिनिमाइज करता आले पाहिजे. डिझायनिंग न्यू प्लॅन्स, वेगवेगळे प्लॅन्स केले पाहिजे की जेणेकरून एन्व्हायरमेंट मध्ये आपण त्याला पूरक असं आपण एक वातावरण तयार करू. फॅक्टर्स हार्मफुल टू द एन्व्हायरमेंट, जे हार्मफुल फॅक्टर्स आहेत ते रिड्यूस करता आले पाहिजेत. प्रिझर्वेशन, प्रिझर्विंग व्हॉट एव्हर हॅज बीन लेफ्ट ओव्हर. जे शिल्लक राहिलेलं आहे, आता आपण त्याचा जास्तीत जास्त यूज करून बरेचसे लेफ्ट ओव्हर झाले, त्याला प्रिझर्व केलं पाहिजे. रिमेडीज केल्या पाहिजेत, फर्दर लॉसच्या रिमेडीज पुढे होऊ नये यासाठी. प्रिझर्विंग अननोन रिजन्स, वेगवेगळे रिजन्स आहेत जे अननोन आहेत अजून, ते प्रिझर्व करता आले पाहिजेत. हा रोल आहे प्रत्येकाचा एन्व्हायरमेंट मध्ये, जेणेकरून आपण ते कन्झर्व करू शकतो. हॉटस्पॉट्स ऑफ बायोडायव्हर्सिटी. 34 highly biodiversity spots are reported all over the world. Such areas had once occupied 15.7% area of the earth.
At present, 86 of the sensitive areas are already destroyed. Presently, only 2.3% area of the earth has been left over within sensitive spots. It includes 1,50,000 plant species, which are 50% of the world count. तर त्यातले 34 हायली सेन्सिटिव्ह पॉइंट्स आहेत जे कधी डिस्ट्रॉय होऊ शकतात आपल्या अर्थवरून. आणि त्यामध्ये फक्त 50% काउंट राहिलेला आहे. 1,50,000 प्लांट जे स्पेसीजच्या आहेत, ज्या खूप सेन्सिटिव्ह आहेत, त्या तेवढ्याच राहिलेल्या आहेत. As far as India is considered, out of 135 species of animals, 85 species are found in the jungles of the eastern region. About 1,500 endemic plant species are found in the western Ghats. Out of the total plant species in the entire world, 50,000 are endemic. आता इंडियामध्ये तर 135 स्पेसीज ज्या अशा आहेत की त्या कशा होत चालत, एंडेंजर्ड होत चालत, म्हणजे संपत यायला लागलेल्या आहेत. 85 स्पेसीज रिअरली ईस्टर्न रिजन मध्ये सापडतात. तर 1,500 हे वेस्टर्न घाट्स मध्ये आहेत जे आपल्याला प्रिझर्व करायचे, हॉटस्पॉट झालेले आहेत ते. क्लासिफिकेशन ऑफ थ्रेटन्ड स्पेसीज. फर्स्ट, एंडेंजर्ड स्पेसीज. एंडेंजर्ड म्हणजे संपत आलेले आहेत थोडक्यात, किंवा संपलेले आहेत असे. Either the number of these organisms is declined or their habitat is shrunk to such an extent that they can be extinct in the near future if conservative measures are not implemented. For example, lion-tailed monkey, Laser florican. तर लायन टेड मंकीचे पिक्चर्स तुम्हाला दिसते. एंडेंजर्ड स्पेसीज म्हणजे काय, की ज्यांचे हॅबिटेट जे आहेत, म्हणजे जिथे राहतात, ते श्रंक झालेले आहेत, कमी झालेले आहेत, किंवा ते डिस्ट्रॉय झालेले आहेत, आणि त्यामुळे त्या ॲनिमल जे आहेत ते काय झालेले आहेत, नष्ट होत चाललेले आहेत, त्यांची संख्या खूप कमी राहिलेली आहे. असे म्हणजे एंडेंजर्ड स्पेसीज. एकदम डेंजर झोनच्या पण पुढे गेलेले आहेत. रेअर स्पेसीज अजून आहेत हे असे थोडक्यात. नंबर ऑफ दोज ऑर्गॅनिझम इज कन्सिडरेबल डिक्लाइन. ऑर्गॅनिझम ऑफ दीज स्पेसीज बिंग एंडेमिक मे बिकम एक्सटिंक्ट व्हेरी फास्ट. असेच की ते आता कधीही एक्सटिंक्ट, कधीही संपुष्टात येऊ शकतात. रेड पॅन्डा अँड मस्क डिअर हे त्याचे एक्झाम्पल्स आहेत. Vulnerable species, number of these organisms is extremely less. खूप कमी यांची संख्या राहिली. अजून आहेत, अजून यांना वाढवायचा आपल्याकडे चान्स आहे. असे जे आहेत ते एक्स्ट्रीमली खूप कमी राहिलेले आहेत आणि कंटिन्युअस टू डिक्लाइन, पण हे डिक्लाइन होतच चालेल. जर हे असेच कंटिन्युअस डिक्लाइन इन देअर नंबर वरीसम रिझन, आता हे जर डिक्लाइन होत झाले तर हे देखील नष्ट होतील. असे vulnerable species. यामध्ये येतात टायगर अँड लायन. Indeterminate species. These organisms appear to be endangered, but due to their some behavioral habitat like shyness, there is no definite and substantial information. For example, giant squirrel शेकरू. शेकरू नावाचा जो पक्षी आहे, प्राणी आहे, तो महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा काय आहे, राष्ट्रीय प्राणी आहे. तर हा जो शेकरू आहे, हा जायंट स्क्विरल आपण त्याला बोलू, तर ह्या एंडेंजर होत चाललेल्या आहेत. पण हे कसे असतात, शाय असतात, म्हणजे जरा लाजाळू असतात, त्यामुळे ते लवकर बाहेर पडत नाहीत. त्यामुळे त्यांचं डिफायनेट अजून इन्फॉर्मेशन कलेक्ट झालेली नाहीये. तर काही पॉइंट्स आहेत जे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचे. डिस्ट्रॉइंग अ प्लांट इज टू डिस्ट्रॉयड एव्हरीथिंग. प्लांट डिस्ट्रॉय करणं म्हणजे सगळं नष्ट करणं होय. प्रॅक्टिस अफॉरेस्टेशन टू कन्झर्व एन्व्हायरमेंट. फॉरेस्ट इज वेल्थ. Environmental protection is value of education. Provident use of paper is prevention of deforestation. Practice the environmental protection is to development of human society. Pure air, pure water is key of healthy life. आपल्याला हेल्दी लाईफ जगायचं, फ्युचर जनरेशन साठी हेल्दी लाईफ पाहिजे असेल तर एन्व्हायरमेंट मध्ये आपण काही हार्मफुल घटक फॅक्टर सोडले नाही पाहिजे. त्यासाठी हे सर्वात महत्त्वाचे पॉइंट्स आहेत. फॉरेस्ट डेव्हलप करणे, प्लांट डिस्ट्रॉय न करणे, कमीत कमी लेस पेपरचा यूज करणे, एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ही एक काळाची गरज आहे. व्हॅल्यू ऑफ एज्युकेशन येते, आणि या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे. अशा प्रकारे आपला हा लेसन संपलेला आहे.